आहे कसा झाला कुर्लीचा? मस्त झाला, चांगला झाला. चांगला झाला. नमस्कार यूट्यूबवाल्यांनो, कसे आहात? बरे मा? मी योगेश प्रभू आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी अस्सल मालवणी कुर्ल्याचा कालान घेऊन आलेलो असो. आज तुमका कुर्ले कसे साफ करायचे आणि त्याचा कालान कसा बनवायचा ह्याची इत्थंभूत माहिती तुमका गावतली. आणि जर तुमका पण मुंबईत घर बसल्या गावातले कुर्ले हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक नंबर दिलेलो असोय, तर त्यांना कॉल करा, ते तुमका घरपोच कुर्ले नक्की पोचवती. चला तर मग आता कुर्लीचा कालान कसा बनवायचा ह्या आपण बघूयात. तर ह्या कुर्ल्या आहेत ना, ह्याचे डेंगे त्यांनी ना काढून दिले होते. केवढ्या मोठ्या आहेत बघा, जास्त नाही आहेत. एका किलोला 5 या कुर्ले आलेले आहेत आणि त्याचे हे मोठे मोठे डेंगे, हे बघा हे डेंगे हे त्यांनी काढून दिले होते. आणि बाकीचे छोटे छोटे पाय आहेत ना, ते होते त्याला लावलेले. आता ते स्वच्छ ना पहिला धुवायला पाहिजे. याच्यावरती ना मळ आहे बघा. मी ह्या टूथब्रशने ब्रशने घासते हे, ते आपल्याला स्वच्छ दिसते होय ना. मी उमळत ठेवले ते चांगले, हे स्वच्छ मी धुवून घेणार आहे. आणि हे पण असं, हा जो भाग आहे ही कवची आपण काढून टाकणार आहोत. आणि मग हा राहतो तो, त्याला पेंदा म्हणतात हा. तर हे स्वच्छ मी असे, हे बघा असे चांगले 5-6 वेळा आधी उमळत ठेवून हे चांगले आपण धुतले पाहिजे. नाहीतर मग काय होणार, ह्याची चिखल दिसतोय बघा तुम्हाला ह्याच्यामध्ये, होय ना. तर आपण हे चांगले उमळत ठेवून स्वच्छ धुवून घेऊया. आणि हे डेंगे जे आहेत हे बघा केवढे मोठे बघा, मोठ्या मोठ्या. एका किलोला 5च आल्या ह्या कुर्ल्या. आणि त्यांनी गावावरनं आणलेले आहेत. हे बघा, ह्याची चव आपल्या कोकणातली असल्यामुळे याची चव फार वेगळी असते. आपण इथे घेतो त्या खाऱ्या पाण्यातल्या, ह्या गोड्या पाण्यातल्या असतात, ह्या चढणीच्या असतात त्या. तर आहे आता आपल्याला सांग की कुर्ल्यांमध्ये पण नर आणि मादी असतात ना, ती ओळखायची कशी? कुर्लेचो कासाटो मोठो असता, रुमजचो कासाटो म्हणतो. कासाटो म्हणतात त्याका. तो मोठो असता रुंद, आणि नर असता तो बारीक असता. मोठो असत तर ती मादी, आणि बारको असत ह्यो नर. तो नर. हा ह्यो फरक हा तो, होय ना. हा ह्यो डावच्या पेंड्यावर ह्यो कासाटो हा, आणि ह्यो बघ कमी हा. चवीक खायची चांगली असतात, नर की मादी? नर चव, नर चवीक असता. चलत आता त्या करूया आपण. चटणीचे चांगले असतात ना कुर्ले? चटणीचे चांगले असतात, सरायचे पण चांगले असतात. नंतर सरायचे ह्याच्यापेक्षा चांगले. आता ती पोरा ह्या करतात, पोरा लावल्याने थोडी चव कमी असते. पण नंतर मग सरायचे असतात ते जरा भरलेले, आणि त्याच्या चव चांगली चव गणपतीपासून, होय ना. चालत आता करून घेऊया. तर आज काय आपल्याक आई दाखवची नाही, आई मार्गदर्शन करतली आणि आई दाखवतली आपल्याक रेसिपी. हे बघा हे डेंगे आहेत मोठे, मोठ्या कुर्लीचे मोठेच आहेत. पण ह्याच्यावर तुम्हाला दिसतंय ना, हा थर नाही, माती आहे सुकलेली. कारण त्यांनी काढल्यानंतर आता येईपर्यंत ते काढले आहेत वरतीच आणि सुकले. तर आपण काय करायचं, हे आम्ही तर हे ब्रशने घासले, पण मी हे पाण्यात ना चांगला अर्धा 1 तास भिजत ठेवणार आहे. भिजल्यामुळे काय होईल, वरचा जो हा माती जी आहे ना ती सुकली आहे, ती निघेल की नंतर परत असं ब्रशने चोळून आपण घ्यायची. नाहीतर काय होईल, ही माती जर आपल्या पोटात गेली ना तर आपला पोट बिघडेल आपलं. म्हणून चांगले हे उमळू द्यायचे. आणि नंतर मग आपण काय करायचं, हे डेंगऱ्या आहेत ना मोठ्या, हे आपण अशा अख्ख्याच टाकायच्या. जरासा इथं हातोडा मारायचा आणि नंतर टाकायचा. आणि बाकी जे हे बारके डेंगे आहेत ना, हे पण हे बघा ह्याच्या दिसते तुम्हाला ह्याच्यावरती पण हे सुकलेले. कारण ह्या जास्त ह्या कुर्ल्या चिखलात असतात आणि त्यामुळे ते काय आहे त्याच्यावरती सुकलेलं आहे. तर हे आपण काय करायचं, नंतर मग मिक्सरला लावून बारीक करायचं. तर मी आता हे चांगला अर्धा-पाऊण तास मी हे पाण्यामध्ये ना उमळत ठेवणार आहे. उमळल्यावर काय होईल, ही वरची माती काय होईल मग निघेल, मऊ होईल जराशी. आणि नंतर मग आपण हे स्वच्छ परत ब्रश मारून स्वच्छ अशा चोळून आपण ह्या घ्यायच्या आहेत. तर मी आता हे बघा धुतलं, तरी पण हा जो असं जे दिसते आपल्याला असं चिखलासारखं, त्यामुळे ते काढायलाच हवं आहे, ते खायला होणार नाही. तर हे बघा, तर आपण हे उमळत ठेवूया आणि अर्ध्या तासाने आपण नंतर परत मग साफ करून दाखवूया. हे पण बघा ह्या कुर्ल्या ज्या आहेत ना, तर ह्याच्या इकडचं गेलेलं आहे जे आपण घेणार आहोत भाग तो. पण हे पण मी उमळत ठेवले तसे, थोडा वेळ राहू दे त्यांना पाण्यात. नंतर मग स्वच्छ होतील त्यावरचं हे गेल्यानंतर. आणि नंतर मग आपण तुम्हाला पुढची कृती दाखवूया. हे बघा ही कुर्ली आहे, हो की नाही. मग साफ करताना काय करायचं, हा जो वरचा भाग आहे ना हा स्वच्छ काढायचा, हा सगळा काढून घ्यायचा. हा बघा असा इथपर्यंत. हां स्वच्छ परत धुवायची ती, हा बघ काढल्यानंतर. हे बघा असं धुतल्यानंतर अलगद आहे ना, इथून असं उघडायचं.
हा बघा, हे असं उघडल्यानंतर हा जो भाग आहे तो काढून टाकायचा. होय ना हे? हां, हे आहे ना, हे अशा दिसत आहेत ना ह्या, हे सगळं असं काढून टाकायचं दोन्ही साईडचं. असं ह्या कांद्यासारखे दिसत आहेत ह्या पाती त्या गाती. हे ना, आणि त्याच्या हे डोक्यावरचं आहे हे पण काढून टाकायचं. आता हे धुवायचं नाही असं म्हणते ना, हे आपण काढलं आणि हे बघा हे काढून टाकलं. आता ही झाली स्वच्छ. आता ही आपण काय करायचं, ह्याचे 2 तुकडे करायचे आहेत, म्हणजे शिजायला बरी सगळ्याला बरी म्हणून ह्याचे बरोबर मध्ये असे 2 तुकडे करायचे मग टाकायचे. आता हे बघा हे तसं हालणार होतं ना, याचं पण असंच करायचं. हे त्याच्या पाठीवर दिसत आहेत हे आतमध्ये ना ह्या कांद्यासारख्या पाती, त्या स्वच्छ काढून टाकायच्या ह्या. आणि हा मागचा जो भाग आहे हा बघा, हा तो पण काढायचा आहे. बाकी आपण स्वच्छ धुवून घेतल्या, परत धुवायचं. धुतलं तर आतमधलं ह्याला लाख म्हणतात, ते आतमध्ये असते ती जाईल ना, म्हणून आपण ह्याचे ते 2 तुकडे करून टाकायचे आहेत. ह्या कुर्ल्या तशा भरलेल्या आहेत ना, भरीव आहेत तशा, भरीव आहेत. हो, आता ह्याच्यात काय घेऊ नको ना. हां, हे बघा हे तसं तर ही हा भाग सहज उचलतो वरती, हे की नाही, तेवढाच आपण हा काढून टाकायचा. हा बघा होय ना. हा काढल्यानंतर आपण हे स्वच्छ धुवायचं इथलं भाग. तर इथे ती अंडी घालते, कुर्ली आहे ना त्याच्या इथे अंडी असतात म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं. मादी होती. हां, हे बघा इथे स्वतःच आहे. हे बघा असं हे काढून घ्यायचं. हा भाग पण असा काढायचा, हा इथला, आणि ह्याचे 2 भाग करायचे. हे बघा. आता परत तसंच हे ना, मला काय असतं हे बघा, ह्याच्यात हा जो पिवळा भाग दिसतोय ना, ही त्या कुर्लीची अंडी असतात, ती फक्त आपण घ्यायची आहे, बाकी काही घ्यायचं नाही. बघा हे बाकी सगळं टाकून द्यायचं आहे. हे बघा हे असं येतं आहे, ते अगदी अलगद असं हे ह्या स्वच्छ धुवून घेतल्यात. आता मिक्सर लावून मी त्या थोडंसं जास्त थोडा वेळ फिरवणार, आणि त्या एकदम चटणी करायची नाही, कारण त्या कपच्या आहेत, त्या कपच्या आपल्याला त्रासदायक असतात, म्हणून आपण मांस त्यातलं घ्यायचं आहे. आता हे झालं. आता हे जे डेंगे आहेत ना, हे काय करायचं माहिती आहे, आपण ह्याच्यावरती अलगद ही हातोडीनं मारून त्याला आतमध्ये टाकायचं आहे फोडणीच्या वेळेला, म्हणजे त्यातला आतमधला जो जे रस तो ह्याच्यामध्ये येईल, काढण्यात येईल. तर ते फुटत नाहीत ना पटकन म्हणून असं. तर ह्या सगळ्या आहेत ना त्याच्यावरती असं, हे बघा असं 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 करून घेणार आहे. आता नंतर फोडणीला घालताना तुम्हाला दाखवते. बघा मिक्सरला लावताना त्यामुळे थोडंसं पाणी घातलं होतं. आता काय करणार, थोडं आणि पाणी घालून मी काय करणार आहे, हे गाळून घेणार आहे. हे बघा चांगलं असं झालं आहे. पाट्यावर आणखीन चांगल्या झाल्या असत्या, आता पाटा इथे कुठं नाही आहे, त्यामुळे काय करणार आपण, असल्या गोष्टीतून आपण काय काय करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालून हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, आणि एका टोपात काढून मी ते संत करत ठेवणार आहे. मी आता काय करणार माहिती आहे, ह्यातले मोठा मोठा भाग आहे ना, तो असं असं हे त्यात थोडं आणि पाणी घालते. 1 ग्लास पाणी घातलं आहे, अजून पाणी घालते, आणि हा असा असं असं चांगलं हलवून आहे. वरचा जाड आहे ना, ते काढून टाकणार आहे, कारण मिक्सरला आल्यामुळे आतमधलं सगळं जे हौस आहे ते सगळं ह्याच्यामध्ये उतरलं आहे. आणि नंतरसुद्धा आपण हे काय करायचं माहिती आहे, गाळून घ्यायचं आहे. हे वरचंच पाणी घ्यायचं, ह्याच्यामध्ये चांगली सगळी ह्या डेंग्यांमधली सगळीच जे चव आहे ना, ती ह्या पाण्यामध्ये उतरलेली आहे बघा. तर आता हे असं मी पाणी काय करणार आहे, न हलवता असंच ठेवणार आहे, आणि नंतर मग वरचंच पाणी अलगद मी ओतून घेणार. आता मी फोडणीसाठी टोप ठेवला आहे गॅसवरती, गरम होऊ दे चांगला. आता बघा इथे मी अर्धा कांदा घेतला, आणि लसणीच्या 4च पाकळ्या आहे बघा, लसणीच्या पाकळ्या घेतल्या ठेचून. नंतर हे तर वाटप आत्ता केलं जस्ट, हे वाटप. कारण हे मालवणी भाजका वाटप आम्ही दाखवलं आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तेव्हा ते तुम्ही करत असं. आणि आता ह्या कुर्ल्या आणि मसाला आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. थोडीशी वर्ण चवीसाठीही कोथिंबीर आपल्याला वर्ण घालायला हवी आहे, मीठ आणि कोकमं घालायची.
होय ना गे? मालवणी मसाला जो आहे तो पण आम्ही केला आहे, तर त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तेव्हा तुम्ही तो पण व्हिडिओ बघा नक्की. तापू दे चांगलं. आता मी फोडणीसाठी याच्यामध्ये 2-3 चमचे तेल घालते. तेल चांगलं तापलं पाहिजे. हे जरा भांडं कुरल्या थोड्याच आहेत, पण भांडं मोठं घेतलं आहे. कारण काय होतं माहिती आहे, ह्यांना जेव्हा उकळ येतो की नाही, जे आपण हे सगळं घालतो, हे डेंग्यांचं वगैरे पाणी आपण घालणार, तर उकळलं ना की असं ओते जातं ते. त्यामुळे मोठं भांडं असलं ना की म्हणजे ओते जाणार नाही ते. तर बनवताना शक्यतो मोठं भांडं घ्या. छोटं घेतलं ना एकदम छोटं, ह्या टोपात पण झालं असतं, पण काय होणार माहिती आहे, त्याच्यातनं ओते आला की मोठा उसाळा येतो वरती ना, आणि मग सगळं ते आहे पाणी त्यातलं, आपण जे डेंगे आता हे डेंगळ्यात वाटून घेतलं आहे ते पाणी बाहेर गेलं की चव राहत नाही त्याची, म्हणून आपण मोठं भांडं घ्यायचं आहे. तर आता मी कांदा आणि लसूण घातली आहे. चांगली ती गरम होऊ दे. कांदा आणि लसूण थोडीशी भाजून घ्यायची. आलं लसूण मी याच्यातच घातली, आणि गरम मसाला थोडंसं मिरी, लवंग, दालचिनी, एक मसाला वेलची सगळं हे याच्यातच घातलं. त्यामुळे वेगळा आणि काही मसाला घालणार नाही आहे. आणि खरं म्हणजे आता ह्या चटणीच्या ज्या कुरल्या असतात त्याची चव ना, काही नुसतं मसाला टाकला तर ती चव त्याची चांगली येते. म्हणून आता ते भाजू दे. अजून चांगलं जरा भाजायला हवं आहे. लसूण पण भाजायला हवी आहे. भाजतोय जरा. हे तिखट असलं, झणझणीत केलं की जरा बरं वाटतं, म्हणून हे 3 छोटे चमचे आहेत. तसं मोठे चमचे बघायला गेला तर हे 1.5 चमचा होईल, हो की नाही. एवढं मी काय घेतलं आहे, हा मसाला घेतला आहे. आणि ह्या मसालासुद्धा काय करायचा आहे, तेलात जरा परतवायचं आहे. हे त्याला चांगला कलर येईल त्याला, म्हणून. आणि हे झालं की काय करणार आहे मी, हे पेंदे आणि मोठ्या डेंगऱ्या आहेत त्या ह्या फोडणीमध्ये ओतणार आहे. चांगलं असं परतून घेणार आहे ते. त्याला जरा लागू दे तेल आणि कांदा वगैरे. आता हे वाटप धुतलेलं पाणी ते घालते. गॅस मोठा ठेवला आहे. मला हे 6 माणसांसाठी करायचं आहे, हो की नाही. एकच करणार होता मी, दुसऱ्याने काय याला भाजी वगैरे काय नाही आहे. त्यामुळे आपल्याला जशी ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये वाटप घालायचं आहे. हे जरा असंच पाणी, दुसरं पाणी घातलेलं नाही आहे. चांगलं जरा असं जरा शिजू दे. तोपर्यंत मी काय करते माहिती आहे, आपण जे डेंगरे झाकण ठेवून जरा वाफ देऊया. हे डेंगरे जे वाटून घेतले होते ना, हे बघा, हे संत करत ठेवले आहे मी पाणी. हेच पाणी वापरायचं आहे, दुसरं पाणी काय वापरायची गरज नाही. हे वरचंच पाणी मी गाळून घेते. बघा हे बघा, मगाशी मी काढून टाकलंच. आणि आता हे खाली होतं ते, हे नाही घालायचं आपल्याला. मग चावतेवी आमटी जे आपण खाणार त्या भातावर वगैरे हे दाताखाली येईल ना, त्यामुळे हे बाकी सगळं टाकून द्यायचं. कारण ह्याच्यातला जे काय आपण जो मांसल भाग होता तो आपण काय केलं आहे, मिक्सरला लावून तो गाळून आपण घेतलाच आहे, ओके नाही. तर बस झालं. आता हे टाकून देते. आता काय करायचं, हा बघा चांगला कड आला आहे. आता मी हे डेंगऱ्यांचं पाणी घेतलं होतं ना, ते पाणी घालते. बघा आता हे चांगलं शिजा, कारण हे ना, हे मोठ्या डेंग्या आहेत त्या चांगल्या शिजायला हव्यात. आता मी मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ घालायचं. आणि कोकम सगळ्या शेवटी, कोकम आणि कोथिंबीर हे सगळ्या शेवटी घालायचे. आपण मीठ घालून ठेवलं आहे. आता मी काय करते, झाकण ठेवून ह्याला 5 मिनटं ह्याला वाफ देणार आहे. चांगलं उकळवायला आहे, पण तरी पण मध्ये लक्ष ठेवायचं आहे, कारण ह्याला उसाळा आला तर सगळं काय होईल, हे कालवण बाहेर जाईल ना, म्हणून काय करायचं आहे, मध्ये मध्ये आपण बघत राहायचं आहे. तर आता मी काय करते, ह्याला झाकण ठेवून 5 मिनटं ह्याला चांगलं शिजू देऊया. 5 मिनटं झालेली आहेत, बघूया आपण. हे बघा, वा, चांगला वाफर आला आहे. आता आपण सुवास पण सुटलाय. झाकण आपण काढूनच आपण ह्याला चांगलं जरा शिजूया अजून, कारण हे मोठे डेंगे आहेत ना, हे चांगले शिजायला हवेत. हे बघा, येता ह्याची आमटी तयार आहे खेकड्याची.
मी थोड्या वेळाने अजून थोड्या वेळाने ह्याच्यामध्ये काय करणार आहे, कोथिंबीर आणि हे बघा ही कोकमं ठेवली आहेत, ही कोकमं घालणार आहे. चांगलं आता असे उकळू दे. हे बघूनच आता तोंडाला पाणी सुटतंय आणि छान असा त्याचा सुवास पण कुर्ल्यांचा एक वेगळाच येतो. अगदी गावाला गेल्यासारखं बघा, छान त्याला उकळ आलाय आणि अगदी घरभर त्याचा सुवास दरवळतोय. आता आपण ही कोकमं ठेवली ना 5, ती कोकमं घालूया आणि कोथिंबीर, की आपलं ही आमटी तयार झाली आहे खाण्यासाठी. हे बघा, मी आता गॅस बंद करते. तर मित्रांनो, अस्सल मालवणी झणझणीत असं कुर्ल्याचं कालवण हे आता तयार आहे. हे कालवण बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. तेव्हा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण कुर्ल्याचं कालवण नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.